ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. मुसळधार पावसात वाफोली येथील प्रकाश नारायण परब यांच्या राहत्या घराची भिंत कोसळून 1.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. सुदैवानं घरातील व्यक्ती या ठिकाणी नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय. बांदा परिसरात गेले 4 दिवस मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसामुळे हे जनजीवन विस्कळीत झालं असून अनेक ठिकाणी नुकसानीच्या घटना घडल्यात. त्यामधीलच एक म्हणजे मुसळधार पावसात वाफोली येथील प्रकाश नारायण परब यांच्या राहत्या घराची भिंत कोसळून 1.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. सुदैवानं घरातील व्यक्ती मात्र या ठिकाणी नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय. त्यामुळे जीवितहानी झाली नाहीये. बांदा परिसरात गेले 4 दिवस मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसानं जनजीवन विस्कळीत झालं असून अनेक ठिकाणी नुकसानीच्या घटना घडल्यात. वाफोली येथील परब यांच्या घराची भिंत कोसळल्यानं घरातील वस्तू व सामानाची नासधूस झाली आहे. यामध्ये त्यांचं 1.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. बांदा तलाठी वर्षा नाडकर्णी यांनी नुकसानीचा पंचनामा केलाय. बांदा परिसरात गेले 4 दिवस मुसळधार पाऊस कोसळतोय. या मुसळधार पावसात वाफोली येथील प्रकाश नारायण परब यांच्या राहत्या घराची भिंत कोसळली आहे. यांच्या राहत्या घराची भिंत कोसळून 1.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. सुदैवानं घरातील व्यक्ती या ठिकाणी नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय. बांदा परिसरात गेले 4 दिवस हा मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसानं जनजीवन विस्कळीत झालं असून अनेक ठिकाणी नुकसानीच्या घटना घडल्यात. वाफोली येथील परब यांच्या घराची भिंत कोसळल्यानं घरातील वस्तू व सामानाची नासधूस झाली आहे. मात्र घरातील व्यक्ती त्या ठिकाणी नसल्यानं सुदैवानं या ठिकाणी जीवितहानी झालेली नाहीये. यामध्ये त्यांचं 1.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. बांदा तलाठी वर्षा नाडकर्णी यांनी नुकसानीचा पंचनामा केलाय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.